सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कुडाळमध्ये नुकताच भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार यांचा भव्य सत्कार सोहळा पार पडला। या कार्यक्रमात राजकीय फटकेबाजीपेक्षा भावनिक आठवणींची जास्त चर्चा रंगली। भाजप नेते राजू रावळे यांनी प्रमोद जठार यांच्या संघर्षाच्या काळातील एक खळबळजनक आठवण सांगत सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय। पाहूयात। खरं तर बोलू का नको बोलू असं होतं, पण ज्यावेळेला जठार साहेब आमदार झाल्यानंतर जर पहिलं जर काय कोणी काय वाईट केलं असेल ना, तर त्यांची पार्टनरशिप तोडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या व्यवसायावर येण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांची चाललेली चांगलं धंदा तो बंद करण्याचा विषय झाला। पण एवढं असताना सुद्धा हा माणूस नम्रतेमध्ये राहिला, कोणाच्या विरोधात गेला नाही, फक्त शांततेने काम केलं। ज्यांनी त्यावेळेला विरोध केला त्यांना स्वतःहून जाऊन पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न केला, असे जठार साहेब आहेत। आणि अशा या जठार साहेबांमुळे आज चांगलं केलं, चांगलंच केलं। पण जो माणूस त्यांच्या पोटावर उतरलेला त्यालाही त्यांनी विसरता कामा नये असं करून त्यांनी त्याला पार्टीत आणलं, म्हणजे हा मोठ्या मनाचा माणूस आहे। आणि आज फक्त मला एवढंच सांगायचं आहे, जठार साहेब, आम्ही कुडाळ मालवण तुमच्याकडे फार आशेने बघतो, आणि त्यामुळे तुम्ही पूर्ण आहातच, पण आमच्याकडे तुमचं पूर्ण लक्ष असून द्या।